दादाची गिटार ह्याचं वाजवचं प्रॅक्टिस चालू आहे म्हणजे फर्स्ट टाइम. थांब जरा काहीतरी अरे तशी बोटा नाही ठेवणार, थांब गो. तारेरनी अख्ख्या बोटा ठेवई. अशी मग येणार नाही तरी पण हा वाजे ह्याच्यात 3 ठेवची असत अशी बोटात पूर्णच नाही. बोटावरची पडली आणि वेगवेगळ्या ठेवून बघूया. वाजे काय वाजव बोटा पाहूनच नाही माझ्याकडे. ट्राय करूया. काय वेगळाच वाटता. थांबरे हे गिटार वाजवचा प्रयत्न करता मोबाईलात बघून. आणि मग तो होय आता पहिले होय धरलं 4च करू होय 1 2 3 4 एका खालच्या हे करायचा ना. मला समजलं पुढचं समजावं. खैसून हे करतात हे तारे हैसून हैसर धरणार नाही तो. आता गिटार चांगली वाजवू लागलेलो असा वाजले.